नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी चिकनची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकायचं छोटा अर्धा चमचा हळद. हळद आपली घरची असल्यामुळे मी हळद कधी पण कमी टाकते. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी कांदा, लसूण मसाला 1.5 चमचा. ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. चांगलं मिक्स करायचं व्यवस्थित. मस्त असं बघा, मसाला टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा दही पण टाकू शकता. ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी एका साईडला झाकून ठेवणार आहे 10 ते 15 मिनिटासाठी. आता आपल्याला चिकनसाठी बघा मसाला काय काय पाहिजे. तर 2 मोठ्या आकाराचे कांदे बघा मी थोड्याशा तेलावर असे भाजून घेतलेले आहेत. 1.5 गद्दी लसूण आहे, तो पण आपसा देशी लसूण आहे. 1 इंच आलं आहे, त्याचं पातळ तुकडे करून घेतलेलं आहे. 1/2 वाटी सुक्कं खोबरं आहे, ती पण मी थोड्याशा तेलावर भाजून घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर ह्या 2 मिरच्या घेतलेल्या, त्या कमी तिखटवल्या आहेत, त्या पण भाजून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर आणि त्याच तव्यामध्ये भाजल्यानंतर बघा, 1 टोमॅटो मी असं कापून तव्यामध्ये हलवून घेतलेलं आहे. म्हणजे हे एका पद्धतीनं भाजूनच घेतलेलं आहे असं. आता हा एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. चिकन बघा, आपण झाकून ठेवलेला 15 मिनटं झाली आहे ती, आणि मसाला मी मिक्सरला बिना पाण्याचाच बारीक केलेला आहे, बंचालो करून. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल टाकायचं आपल्याला 1 पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे 2 तेजपत्ते. आणि त्यात टाकायचे बघा, 1 मिडियम आकाराचा कांदा चॉपरला बघा एकदम बारीक असा करून घेतलेला आहे. त्यातला मी 1/2 कांदा टाकलेला आहे, 1/2 कांदा टाकायचा नाही, कारण की आपण त्याच्यामध्ये 1 मिडियम आकाराचे 2 कांदे भाजून आपण मिक्स बारीक करून घेतलेले आहे. आता हे चांगलं आपल्याला पहिलं भाजून घ्यायचं आहे. कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे, आणि मी 1/2 कांदा टाकला होता. तुम्ही 1/2 जरी टाकला तरी पण हे चालू शकते. आता ह्याच्यामध्ये ही जे आपण करून घेतलं होतं ना मिक्सरला बारीक, ते टाकून घेऊया. बघा मस्त असं झालेलं आहे, टाकून घेतलं आहे बघा वाटण हे. आता हे काय करायचं, गॅस आहे फास्ट, आणि फास्ट गॅसवर 1-3 मिनटं परतून घ्यायचं. चांगलं मस्त असं बघा, 2-3 मिनटं मी फास्ट गॅसवर असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे मी गरम मसाला. चिकन मसाला आहे हा, चिकन मसाल्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. कांदा लसूण मसाला हळद सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. आता ह्याला 1 मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण चिकन. गॅस फास्टच आहे, आणि फास्ट गॅसवर आपल्याला काय करायचं, ह्याचं 2-3 मिनटं चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. 2-3 मिनटं बघा फास्ट गॅसवर मी असं परतून घेतलेलं आहे. मस्त असं बघा, जेवढं होता होईल एवढ्या मसाल्यातच परतून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळ ठेवायचं आणि हलवून घ्यायचं, असं वरखाली असं करून घ्यायचं. मस्त असं मिक्स केल्यानंतर बघा मी एका जागी करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, मी पाणी टाकणार आहे. तर हे कोमट पाणी केलेलं आहे बघा, एकदम थोडंसं पाणी आहे. आणि पाणीही टाकायची गरज पण नाही आहे बरं का, पण ह्याला मसाला होता म्हणून मी हे गरम पाणी ह्यात टाकलं होतं. आता ह्याचं तुम्हाला मी सांगते, न पाणी टाकतासुद्धा बारीक गॅस करायचा. आणि त्याच्यावर जर तुम्ही झाकण ठेवलं नाही बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅस करायचा. तुमच्या कढई टोप ज्याच्यात करताय ना त्याच्यावर लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यावर काय करायचं, पहिलं 5 ते 7 मिनिट तुम्ही बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. आपआप पाणी सुटतं ह्याला. आता आपण ह्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तर मी काय करणार, गॅस एकदम बारीक केलेला आहे. आणि 15 मिनटासाठी मी खोलणारच नाही आहे, कारण माझी जी कढई आहे ती थोडीशी जाड आहे. तुमची जर मधी बुडाला जर पातळ असेल तर बघायचं. बारीक गॅसवर मी 15 मिनटं ठेवलं होतं, झाकण काढूया आपण. बघा मस्त, एकदा पण हलवलेलं नाही आहे, एवढं पाणी सुटलेलं आहे. पण काय माहिती आहे का, पाणी जरी नाही टाकलं तरी चालेल, पण तुम्हाला ही तुमची जर कढई पातळ वगैरे असेल का नाही, थोडंसं असं खालीवर करायला लागत पाणी सुट असतो. एकदा पाणी सुटलं का नाही मग काय गरजच नाही आहे खालीवर करायची. मस्त बघा अशा पद्धतीत होतं. आता हे मी थोड्या वेळ असं ठेवणार आहे, कारण हे 1/2 शिजलेलं आहे. 15 मिनटं फक्त झालेत बारीक गॅसवर, आपल्याला अजून ह्याला 15 मिनटं ठेवायचं आहे बारीकच गॅसवर. मग झाकण लावून जरी ठेवलं तरी चालेल. झाकण कसं लावायचं माहिती का, असं थोडंसं तिरकं जरी लावलं तरी चालेल, किंवा पूर्ण जरी लावलं तर चालेल. आता मी हे तुम्हाला झाल्यानंतरच दाखवते. बारीक गॅसवर बघा मी 15 मिनटं ठेवलं होतं, आणि थोडीशी जागा ठेवली होती बघा हवा जायला. नाही जरी ठेवली तरी चालेल, तिरकं जरी ठेवलं तरी, पूर्ण जरी झाकलं तरी चालेल. बघा किती मस्त असं झालेलं आहे. आणि थोडीशी एकदम ग्रेव्ही केलेली आहे. सुक्कं जरी पाहिजे असेल तर मग झाकणच ठेवायचं नाही, थोड्या वेळानं हलवायचं, एकदम सुक्क होईल. आणि चवीला तर हे अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, कांदा लसूण मसाला वापरून. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.